आज एकाएकी माझ्या मार्गात अनोळखी व्यक्ती आपला परिचय. नक्कीच परिचय करून मी नक्कीच देईन तुला. कधी पाहिली नाही, कधी देखिलेली व्यक्ती. घनदाट अरण्यात ज्याचं वस्ती स्थान, एकाएकी माझ्या मार्गात येण्याचं कारण तोच हा विकल्प. विकल्प. एकाएकी या दुसऱ्याच्या मार्गात उभा ठाकलास, या मागचं कारण यालाही कारण आहे. चढत माझा झाडा या दिशेला वळला गेलो. क्षणभर आम्ही नेत्राला पाहिलं तर का, क्षणभर आपले नेत्र टिपले गेले. क्षणभर पाहिलं ही माझ्या दृष्टीस पडली. क्षणभर मनाचा टोल कुठतरी दूर झाला. म्हणून असा मनाच्या ठिकाणी वाटू लागलं ही माझ्या माणसं, ही मला हवी आहे. विकल्प. सुस्वागतम, मधुर स्वागतम. मी तुझं यथाची स्वागत केलं, यालाही कारण आहे. दुर्जनम प्रथम वंदे, संजना तदनंतरः, मूक प्राशनात् पूर्वक दूध प्राशनाद यथा. ज्याप्रमाणे मूक शुद्ध करण्यापूर्वी दूध प्राशन केलं जातं, तद्वत सज्जनांपूर्वी दुर्जनांना नमस्कार केला जातो. अरे तुझ्या अंतःकरणात इच्छा निर्माण झाली, ही समोर स्त्री आपल्या स्वाधीन व्हावी. पण एक गोष्ट लक्षात ठेव, हिचा मालक तुझ्या नेत्रासमोर उभा आहे. हे मालक, या अरण्याचा मालक तर मीच आहे. याच्या पुढे मालकी मीच करणार आहे. हे विकल्प. एक गोष्ट लक्षात ठेव, प्रत्येकाला रुचेल तेच बोलावं, पचेल तेच खावं. कारण काही गोष्टी अशा असतात जे खाल्ल्यामुळे अपचनाचा त्रास होऊ शकतो. आमच्या फंदात पडू नये, माघारी जावं. राजा काय खावं आणि काय खाऊ नये याची कल्पना मला आहे. समोर दिसतंय ते मिळवणं, हस्तगत करणं हे विकल्पाचं कर्तव्य आहे. हे विकल्प. अरे नेत्रासमोर दिसणारी प्रत्येक गोष्ट आपल्याला साध्य होईल अशातलं काही भाग नव्हे. माझ्या फंदात पडू नये, कारण या अवंती नगरीचा सरसेनापती म्हणून तुषार तुझ्या नेत्रासमोर उभा आहे. आज तुझा मार्ग मी अडविलाय. या अरण्याच्या ठिकाणी मी आलो आहे. या ठिकाणी मार्गाने मार्ग मी करतो आहे. माझ्या मार्गात जी जी व्यक्ती आली हे विकल्प. अरे तू नरभक्षक म्हणून अरण्यात वावरतोय. अरे आतापर्यंत कित्येकाला भक्षस्थानी पडलं, पण ज्यांना ज्यांना भक्षस्थानी पडलं ते आतापर्यंत झालं. तर मला भक्षस्थानी पाडण्याचा प्रयत्न केला असेल, स्वतःच्या पंचप्राणाला मुकशील. मनाचा विचार करणारा विकल्प नव्हे. मारी नत्वामध्ये त्या मुक्तीला पात्र झाला. मग एक गोष्ट लक्षात ठेव, अरे जगण्या आणि मृत्यूच्या मध्याचे कालावधी स्वतःचं कर्तव्य उज्ज्वल करूनच मरेल, हा तुषारचा आत्मविश्वास झाला. लक्षात ठेव, कधी कधी स्वतःचा आत्मविश्वास हा नाशकाला कारणीभूत ठरत असतो. अरे जर स्वतःचा आत्मविश्वास दृढ असेल तर पाचवी शक्ती निर्माण होऊ दे. माझ्या समोर उडण्याचा प्रयत्न तू करू नयेस, माघारी जावं. काही पण ठेवा, तुझा मुर्दा पाडेल. अरे एक गोष्ट लक्षात ठेव, मी वाई वक्तव्याचा वक्ता नव्हे तर मूर्तिमंत कृतीचा शास्त्रवर. कारण महापुरे एकदा मोठमोठी वृक्ष वाहून जाती, तिथे लवाळे वाचती. तुषार हा वाऱ्यावर वार करून कधी वादळ निर्माण करत नाही. आणि ज्यावेळी हे वादळ सुरू होईल त्यावेळी तू कुठे जाशील याचा विचार कर. हे वादळाचा विचार करणारा मी नाही. वाऱ्यावर वार करून वारे उठवण्याचा प्रयत्न मी करणार आहे, हे मात्र ध्यानी. मग एक गोष्ट लक्षात ठेव, अरे तुझ्यासारख्या पतंग माझ्या जीवनात पुष्कळ आले, असले ठेवल्याने शेवटी मातीमोल झाले. पण जो जो पतंग या दिव्यावर धडक घालण्यासाठी आला तो जळून खाक झाला. ती स्थिती तुझ्या होऊनच वाटत असेल, आल्या मागे चालतो. तुझा पतंग कुठेही नेऊन बसव, तुझा दोरा माझ्या हाती आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, अरे माझ्या स्वभावाची कल्पना तुला नसेल, कारण मी सहजासहजी कुणाच्या मार्गात जात नाही. आणि तुषार जर चुकूनही कुणाच्या मार्गात गेला त्याला मी कधी उभं राहू दिलेला नाही. राजा कोणाला कसा उभा करू देत नाही हे मला प्रत्यक्षाला माहित आहे. हा तू राजा आहे, राजाचा राज्य केल्याशिवाय मी राहणार. अरे ज्याने रगरगत्या रणकुंडात उडी ठोकली ती जीवा पिताप्रमाणे नव्हे, तुला मारेन या एकाच मनोदारीने उभा आहे. पण या राजकर्त्याला सत्वातत्वापासून भ्रष्ट करण्यासाठी मी तत्पर होणार आहे. एका हाताने सर्वांना मोजण्याचा प्रयत्न करू नकोस. हाताची पातळ बोटे काही सारखी नव्हे, सर्वांना एका गप्पात मोजण्याचा प्रयत्न केला असेल, पण तुषार त्याचा नव्हे. पण लक्षात ठेव, तुला स्वीकारलाय मी आव्हान. प्रतिस्पर्धी आणि प्रतिवादी म्हणून तुझ्या नेत्यासमोर
मी उदार ठाकला गेला आतापर्यंत केला तो समोपचार कारण मी तुला समजावलेला एक कारण आहे कारण काय असेल तर माणुसकी काही निर्माण करता येत नाही ती जन्माला यावी लागते आणि माझ्यासोबत जन्माला आली चल मागो मग त्याच माणुसकीला मूळ माती देण्यासाठी मी समर्थ आहे संपला समोपचार आतापर्यंत केला तो समोपचार साम दाम दंड आणि भेद तो भेद ओळखत असेल अजूनही संधी आहे संधीचा सोना कर मुळीच नाही संधी तुला तुझ्या जीवनात देतो आहे हिला मला स्वाधीन कर हिची मला गरज आहे अरे एका हाताने कधी काही वाटत नाही त्याला दुसऱ्या हाताची जोड लागते एक गोष्ट लक्षात ठेव तिथे टाळी अगोदरच वाजलेली आहे तिथे प्रयत्न करू नकोस मग तुझ्या जर टाळी वाजली असेल तर तुझी कोणी भाजण्यासाठी अरे आमची सर्वत्र वाजते त्याच्या माणसाला होती केली त्याची नेहमी माती झालेली आहे तुझी माती होणार नाही असेल माघारी जा मग तुझ्या जीवनाचा सर्वनाश करू तुझी माती तुझ्या तोंडात घातल्याशिवाय मी खाता बसणार अरे आतापर्यंत कुठली पहिली शक्ती निर्माण झाली नाही कारण परमेश्वर प्रत्येकाला हिरा म्हणूनच जन्माला घालतो पण चमकतो तोच जो गडाचे गाव स्वतःची हिंमत ठेवतो या विश्वाचं म्हणतात आज तुषार चमकू लागलाय यात माझे पराक्रम आहे हे चमकणाऱ्या ताल्या या जगाचा आठ बंद करण्यासाठी जगाचा कायमचा निरोप तुला देण्यासाठी मी तयार होणार आहे अरे एक गोष्ट लक्षात ठेव माझ्या फंदात पडू नये प्रथमच सांगितलं कारण केवळ कुठल्यानी कशी तुझी दाणा दान उडवेल हे सुद्धा तुला कळणार नाही पण तुझा आव्हान मी स्वीकारलंय कोण कुणाची दाणा दाण उडवितो हे तुला येणारा वेळ सांगे माझ्या पराक्रमावर या तुझ्या अविकमला एकत्र बांधला गेल्याची हरिभाव
घे ना. ही मायावी आहे. क्षणाचा काय निर्माण करेल. अरे हे तुला सांग. ते उचित मी साध्य केलंय. म्हणून विश्वाच्या ठिकाणी सर्वभौम सत्ताधीश मी झालोय. तुझ्या मार्गात तुझा प्रतिवादी म्हणून मी उभा राहिलोय. कशासाठी? कारण एक गोष्ट लक्षात ठेव, ज्या ज्या ठिकाणी तू जाशील त्या त्या ठिकाणी मी तुझ्या मार्गात उभा राहिलाच आहे. मग माझ्या मार्गात तू आडवा नाहीस. तुला आडवा करायला मला किती वेळ लागणार आहे. ही भ्रामक कल्पना आहे. पण तत्पूर्वी तुझ्या देहाचं निरीक्षण केलं मी. तुझ्या हस्ती असणारा तो नाग निर्मणी माझ्या मुळेच नाही. मिळणं शक्य गोष्ट आहे. अरे विकल्प, अरे तू कोणत्या अधर्माने मिळवला असतील हेही मला माहित आहे. कारण मनुष्याला मूतपाती देऊन ज्याने राक्षस बनलेला तो विकल्प धर्माची मार्गावर चालून केव्हाही जय प्राप्त करणारा तू अधर्मच करणार. अरे न्यायाकामी आणि सत्याकामी झगडणारा तू राजकर्ता. राजा तू प्रतिस्पर्धी माझा आहे. प्रतिवादी म्हणून तू नेत्रा समोर उभा ठाकलाय. राजा तुला माझं आव्हान आहे. चालता आहे तो. अरे ज्या ठिकाणी तुषारची पावलं पडली ती माघारी जाण्यासाठी नव्हे, तुझ्या हाती असला तो नीलमणी त्यावेळी माझ्या समोर येऊन जाईल. त्याच वेळी तुषार माघारी जाईल. पण लक्षात ठेव म्हणतोय, माझा मातीवर होऊ दे. मला जिथं सत्ता प्रस्थापित करायचे, मला माझा मोठेपणा जिथं राखायचंय तिथं मी राखणार नाही. अरे बाबा रे, अरे इतरांची होळी करून स्वतःच्या सुखाच्या मनाने कोणी केव्हाही उभारू नये. कारण जलमानसा दुष्काळ दिवसाने उभारलेली प्रतिमा ही कायमची असते आणि क्षणार्धात उभारलेली प्रतिमा ही क्षणिक सुखाची आहे. हा नाच सोड, मागायची नाही. तुझ्या जीवनाची राख रांगोळी करून स्वतःच्या जीवनात मला दिवाळी साजरी करायची. पण एक गोष्ट लक्षात ठेव, हे तुझं राक्षसाची जीवन नव्हे, आम्हा तुषाराचं मराठ मानवाचा राज्य आहे. हे देव नदीकरण केलंय. हे मराठ मानवाचा कार्यक्रम. आता तू मला आव्हान केलंयस. आता तू माझा वादी म्हणून, वैरी म्हणून नेत्रासमोर उभा. एक गोष्ट लक्षात ठेव, अरे कावळा आणि कोकिळा ही रंगाने एकच असतात. पण ज्यावेळी वसंत ऋतू येतो ना त्यावेळी सप्त स्वरात फक्त कोकिळा गाऊ शकते. कावळ्याला कधी शक्य झालं नाही. म्हणून मला मारण्याची जिज्ञासा सोडून दे. मग अपेक्षा तुला आडवा केल्याशिवाय राहणार. मग हा कावळा तुला टोचल्याशिवाय जीवनाच्या ठिकाणी राहणार नाही. बाबा हे मात्र लक्षात ठेव. माझ्या फंदात पडूच नये. कारण मी असा माणूस आहे. कारण ज्याप्रमाणे नाग देवता चालते ना त्याप्रमाणे वेळ त्रास न पाहू पण करावं. पण मला माहित आहे. पण तत्पूर्वी लक्षात ठेव म्हणतोय, जिथं मी आहे तिथं तुला जगायला खायला देणार नाही. कुणाला सांगतोय? अरे ज्याने रंगत्या रणकुंडा दुरी टोकले, ज्यानं आपली प्रतिमा उभी केली ती सहजासहजी नव्हे. मग तुझी प्रतिमा मातीवर गेल्याशिवाय, माती घालविल्याशिवाय मग आलेला प्रसंग पाहून घेईल. तू या ठिकाणी समर्थ उभा आहे प्रतिवादी म्हणून. तुषार तुझ्या नेत्रासमोर उभा आहे. वाटण्याचा प्रसंग निर्माण झाला असेल. प्रत्येक मार्गात मी प्रतिवादी म्हणून उभाच आहे. पण ठीक आहे राजा, बोलून दाखवण्यापेक्षा कर्तव्य श्रेष्ठ आहे. मग मलाही श्रेष्ठ आहे. तू वैरी म्हणून जर माझ्या नेत्रासमोर उभा राहशील, या वैराचा कांत नाही.
राजा